नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते। तर मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आणि स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। तर आज आपल्या देशात स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली आणि त्यानिमित्ताने आज संपूर्ण देशात अमृत महोत्सव साजरा करण्यात आलेला। तर आज आमच्याही गावी नारिंगरे गावात आज झेंडावंदन ग्रामपंचायतीत झाल्यावर मिरवणूक काढणार आणि प्रत्येक घरोघरी झेंडे लावलेले आहेत। हे बघा, बघू शकतात, प्रत्येक घरोघरी तिरंगे लावलेले आहेत, घर घर पे तिरंगा। तर आणि आता आम्ही चाललो खाली पंचायतीत, ग्रामपंचायतीत। इकडचा शाळेतला झाला त्यामुळे जरा मी ढोरा सोडून गेले, त्यामुळे उशीर झालो। तर चला, जय भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत। आता मी झेंडावंदन करणार आहोत, तुम्ही सर्वांनी बघा। आज भारतीय स्वातंत्र्याचा 75वा वाढदिवस आहे। हिरक महोत्सवी वर्षावरून आपण ते साजरं करतो आहोत आणि आज आपण या ठिकाणी सर्वजण 15 ऑगस्ट निमित्त होणारं जे आपलं ध्वजवंदन आहे त्या ठिकाणी जमलेले आहोत। मी आपणा सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो। त्यानंतर ध्वजारोहण होईल, ध्वजवंदन होईल, त्याच्यानंतर आपण प्रभात फेरीला बाहेर पडायचे आहे। राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो।
जागतिक पातळीवर आज भारताचा जो झेंडा आहे हा डौलाना सर्वत्र फडकतोय। त्याचाच अनुभव आता आपण कॉमनवेल्थ गेम मध्ये घेतला की नेहमी कुठेतरी आपण एक 32-35व्या स्थानावर असायचो आणि आज आपण थेट 4थ्या स्थानावर आलो। एकदा आपल्या या सर्व यशस्वी खेळाडूंसाठी एकदा टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया। विकसनशील आणि विकसित या टप्प्यांवरनं भारत आता जागतिक पातळीवर आपलं नाव सगळीकडे फडकवतोय आणि हे फडकवत असताना ज्यांच्या हातातून हे सगळं घडतंय अशा तरुणांचा जो पाया असतो, जिथून ज्यांची सुरुवात होते, ते म्हणजे शालेय जीवन। आणि शालेय जीवनातला टप्पा म्हणजे इयत्ता 10वी। आपले माजी राष्ट्रपती थोर शास्त्रज्ञ APJ अब्दुल कलाम सर नेहमी असं म्हणायचे की यश आणि यशस्वीतेचा आणि अपयशाचा पाया हा शाळेत घडवला जातो। शाळेतनं आपल्याला यशही मिळायला शिकवलं जातं आणि अपयशावर मात करून पुढे कसं जायचं हे आपल्याला शालेय जीवनातच आपले जे गुरुजन असतात, शिक्षक असतात, हे शिक्षक आपल्याला मार्गदर्शक करत असतात। अशाच या शालेय जीवनामध्ये 10वीच्या महत्वाच्या टप्प्यात ज्यांनी यश मिळवलेलं आहे अशांचा आपण इथे गुणगौरव करणार आहोत। त्याआधी सलग यशस्वी असा गुणांकन मिळवून आपल्या शाळेला 100% निकाल देणाऱ्या या आपल्या SB राणे हायस्कूलच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि त्यांचे सहकारी यांच्या एकदा टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी शाळा, प्रशाला, आपल्या नागरिक विविध संस्था या सर्वांचे आपण आभार मानायचे। SB राणे हायस्कूल मधून सन 2022 SSC परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल कुमारी गीतांजली महेश लोके 93.80% गुण तिला मिळाले आणि त्यांना प्रथम क्रमांक मिळाला आहे। द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल कुमारी सोनल सतीश गहिबावकर 90.60% गुण मिळाले। तृतीय क्रमांक मिळवल्याबद्दल कुमारी दिव्या बंबाजी घाडी 90% गुण मिळाले। तर मित्रांनो प्रभात फेरी निघता, तर चला बघूया। लेझिम वगैरे घेऊन काढली। तर मित्रांनो ही प्रभात फेरी आपल्या दैवाव पुलापर्यंत
तिथपर्यंत जाणार आणि तिथून मग पुन्हा पाठी. तर मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाची सांगता इथे झाली. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता मंदिरात जातोय. तर चला, व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कळवा.